नमस्कार मंडळी. केळफुलाची भाजी करताना कडवट होते. ह्याची भाजी कशी करायची हे आपल्याला माहीत नसतं. बरेच जण तर आणतच नाही. ही भाजी करायची एक पद्धत आहे आणि व्यवस्थित भाजी आपण केली ना तर जरासुद्धा कडवट पण होत नाही. ती भाजी साफ करायची, त्यानंतर आपल्याला ती पाण्यात भिजत ठेवायची. अशी काहीतरी पद्धत असते भाजी बनवायची आणि केळफूल हे एवढं पौष्टिक आहे ना, ह्या भाजीमध्ये एवढे गुणधर्म आहेत ना, त्यामुळे ही भाजी मुलांना तुम्ही द्यायलाच पाहिजे आणि मुलांच्या टिफिनसाठी तर तुम्ही करू शकाल. कारण ही भाजी रात्री साफ करून रात्रीच भाजी कट करून ठेवलात ना, की सकाळी उठल्यावर तुम्ही डायरेक्ट फोडणीला घातली, की भाजी लगेच होते आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तर चला आपण केळफुलाची भाजी कशी करायची तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. केळफूल आधी साफ करून कसं करायचं तुम्हाला मी दाखवते आधी केळफूल साफ. तर हे बघा जे मधलं देठ आहे बघा वरती त्याला कडक असा गोळा दिसतोय ते आपल्याला काढायचं आहे. त्याच्या बाजूलाच असं एक पातळसं असं हे असतं बघा, ते पण काढायचं आहे त्याला. तर हे जे दोन्ही जे आहेत ना, ते कडक असे भाग असतात ते आपल्याला काढून टाकायचे. त्यामुळे भाजी कडवट होते. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे मधला जो देठ आहे, कडक गोळा असतो वरती आणि त्याच्या बाजूलाच एक पातळ असा एक भाग असतो तो आपल्याला काढायचा आहे. आता मी सगळं केळफूल साफ केलं आणि कवळा जो भाग होता तो तसाच ठेवायचा आहे मधला जो आणि असं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जसं ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवले तसं बारीक-बारीक चिरून घ्यायचं आहे. याला डिंक असतो त्यामुळे ना हाताला जरासा तेल लावा, नाहीतर हात तुमचे बोटं वगैरे अशी काळी होऊ शकतात. आणि हे बघा या पद्धतीमध्ये आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचं आहे. तर बाकीचं केळफूलसुद्धा मी असंच बारीक सगळं कट करून घेतलेलं आहे. आता आपण एक काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला ही केळफुलाची जी भाजी आहे, हे कट करून आपल्याला पाण्यात ठेवायची आहे. तर ह्याला ना गावामध्ये कोकासुद्धा म्हणतात. तर ही केळफुलाची भाजी मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. केळफुलाची भाजी लगेच कधीच करायची नाही. काही-काही जणं लगेच करतात, त्यामुळेच भाजी कडवट होते. म्हणूनच केळफूल भाजी करताना काही पद्धत असते, ती व्यवस्थित जर केली तर भाजी कडवट होत नाही. या केळफुलाच्या भाजीमध्ये घालायसाठी मी चण्याची डाळसुद्धा रात्रीच भिजत ठेवली होती. तुम्ही कुठलाही कडधान्य घालू शकता, काळे वाटाणे, चणे छान लागतात. तर आता ही रात्रभर मी केळफुलाची भाजी भिजत ठेवली होती. केळफुलाची भाजी 5-6 तासासाठी भिजत ठेवायची किंवा जास्तीत जास्त 4 तासासाठी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर मी त्याचं असं पाणी दाबून-दाबून काढून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीमध्ये आपल्याला ही केळफुलाची भाजी सगळे असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही केळफुलाची भाजी आपल्याला 2-3 वेळा पाण्याने चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. हे बघा. अशा पद्धतीमध्ये मी केळफुलाची भाजी चांगली स्वच्छ अशी दाबून-दाबून करून धुवून घेतलेली आहे. आता गॅसवर मी आधीच गरम पाणी ठेवलेलं आहे करायला. फक्त 5 मिनिटं आपल्याला ही भाजी ह्या गरम पाण्यामध्ये चांगली उकळून घ्यायची आहे. 5च मिनिटं, जास्त नाही. त्यामुळे ह्याच्यावरचा जो केळफुल्याचा जो राप असतो ना, तो सगळा निघून जातो. म्हणजे डिंक आहे तो सगळा निघून जातो. आता ही 5 मिनिटं मी चांगली केळफुलाची भाजी उकळून घेतलेली आहे चांगली. ह्याचं पाणी काढायचं आणि आपण आता केळफुलाची भाजी मी कुकरमध्ये तुम्हाला करून दाखवते झटपट. गॅसवर कुकर ठेवलाय, तेल घातलंय, मोहरी, जिरं घातलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या घालायच्या 4-5 ठेचून. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा आहे. व्यवस्थित परतून घेतला की कढीपत्ता घालायचा आहे. 1 चमचाभर आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. एक टोमॅटो मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा. व्यवस्थित परतून घ्यायचा टोमॅटो. व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालूया आणि झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ देऊया. तर आता टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला आहे. ह्यामध्ये आता काही मसाले घालायचे. तर पहिली मी हळद घालून घेते. हळद व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घातली, 1 चमचाभर मालवणी मसाला घातलेला आहे आणि पाव चमचाभर गरम मसाला घालायचा आहे. व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. मसाला करपू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घातलं तरी चालेल. यामध्ये आता केळफुलाची भाजी घालायची आहे. केळफुलाची भाजी जरा व्यवस्थित परतून घेतली, की त्यामध्ये आपल्याला भिजवलेली चण्याची डाळ घालायची. तुमच्याकडे जे कडधान्य तुम्ही भिजत घातले असेल ते तुम्ही घालू शकता. मिक्स करायचं आहे आणि मेन म्हणजे केळफुलाच्या भाजीमध्ये गूळ घालायचा. त्यामुळे केळफुलाची भाजी खूप चविष्ट लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची 2 तुकडे करून घातलेत आणि 1 वाटीभरच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. सगळं मिक्स करायचं आहे. कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या. भाजी मस्तपैकी अशी शिजलेली आहे. गॅस चालू केला आहे. जर पाणी वगैरे असेल तर ते व्यवस्थित आटून जातं. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि ओलं खोबरं घातलेलं आहे वरून आणि व्यवस्थित ही भाजी मिक्स करायची आहे. पाणी असेल तर जरा सुकवून घ्यायचं आहे आणि आपल्याला खायला ही भाजी तयार आहे.
भाकरी, चपातीबरोबर मस्तपैकी लागते ही भाजी. मुलांना नक्कीच आवडेल ही भाजी. तर नक्की माझ्या या पद्धतीमध्ये ही केळफुलाची भाजी करून पहा. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आणि मुलांच्या टिफिनसाठी तर योग्य भाजी आहे. हीच ही भाजी साफ करून सगळी कट वगैरे करून ठेवली, की सकाळी करायला जरासुद्धा घाई होत नाही. तर कशी वाटली ही मी आज केळफुलाची भाजी? आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.